जय जय रघुवीर समर्थ। श्लोक 14। जीवा कर्म योगे जनी जन्म जाला, परी शेवटी काल मुखी निमाला। महाथोरते मृत्युपंथे ची गेले, किती एकते जन्मले आणि मेले। श्री समर्थ म्हणतात, आपण पूर्वजन्मी केलेल्या कर्माचे फळ म्हणून आपणास हा जन्म प्राप्त झाला आहे। अर्थात आपण कसे, कुठे आणि कधी जन्म घ्यावा हे परमेश्वर आपल्या गतकर्मानुसार ठरवतो। पण ज्यावेळी जन्म झाला त्याच क्षणी प्रत्येकाचा मृत्यूही निश्चित होत असतो। येथे जन्मलेले सर्वच लहान थोर, अगदी भिकाऱ्यापासून तर नवकोट नारायणापर्यंत सर्वांचा शेवट हा मृत्यूनेच झाला आहे। या पृथ्वी तलावर आजपर्यंत किती लोक किंवा जीव जन्माला आले आणि नंतर त्यांचा मृत्यू झाला याची काहीच गणती नाही। समर्थांचे सांगणे एकच की या जन्ममृत्यूच्या चक्रात अडकायचे नसेल तर आहार, भय, निद्रा आणि मैथून याच्या आहारी न जाता, त्याचे गुलाम न बनता यातून बाहेर पडावे व प्रभू रामचंद्रांना शरण जावे, त्यांचे अखंड नामस्मरण करावे। असे केल्याने पुन्हा पुन्हा जन्मही नाही आणि मृत्यूही नाही, मिळेल ती फक्त मुक्ती। जय जय रघुवीर समर्थ।